मुद्दा चर्चेचा. नमस्कार, मुद्दा चर्चेचा मध्ये आपलं स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यात वाढत्या कोरोनाचा संसर्ग कमी करण्यासाठी कोल्हापूरमध्ये 8 दिवसांचा कडक लॉकडाऊन करण्यात आला होता. आता हा लॉकडाऊन शिथिल करण्यात आला असून राज्य सरकारचा जो काही ब्रेक द चेन अंतर्गत लॉकडाऊन संपूर्ण राज्यभर सुरू आहे तो आहे असा सुरू असणार आहे आणि गरज असेल तरच नागरिकांनी उद्यापासून बाहेर पडावं असं आवाहन देखील आज पालकमंत्री सतेज पाटील यांनी केलं आहे. 8 दिवसाचा लॉकडाऊन आपण या ठिकाणी कडक लॉकडाऊन जो काय केला होता तो आता शिथिल केला आहे आणि राज्य शासनाप्रमाणे उद्याचा लॉकडाऊन हा पुढच्या काळात 31 तारखेपर्यंत या ठिकाणी असणार. तरी माझी नागरिकांना विनम्र विनंती आहे की अजून आकडेवारी 1000-1500च्या दरम्यान आज देखील आहे. उद्या लॉकडाऊन उठल्यानंतर गरज असेल तरच कृपा करून बाहेर पडावा अशी माझी सर्व कोल्हापूरवासियांना नम्र विनंती. अगदीच गरज आहे, हातावरचं पोट आहे, अशा लोकांना अडचण नाही, परंतु अगदीच गरज नसेल तर कृपा करून अजून देखील आपण ही आकडेवारी जोपर्यंत कमी येत नाही तोपर्यंत आपण नियमाचं पालन करा. मास्कचा वापर हा कंपल्सरी झाला पाहिजे. वाईट वाटते की एका बाजूला मास्क न वापरणाऱ्यांची कारवाई ही कोल्हापूरमध्ये प्रचंड प्रमाणात पोलिसांच्याकडून या ठिकाणी होते आणि म्हणून माझी विनंती आहे की असा एक दिवस येऊ द्या की 100% मास्क आपण वापरतोय. एकही कारवाई या कोल्हापूरमध्ये विना मास्कची झाली नाही अशा पद्धतीचा दिवस आपल्याला बघायला मिळाला पाहिजे आणि त्यासाठी कोल्हापूरकरांनी सगळ्यांनी ठरवावं की बाबा आपल्याला याच्यावर मात काढायचे, मास्क घातला पाहिजे, नियम पाळले पाहिजेत, त्याची जबाबदारी आपली आहे.